नमस्कार, तुमचं स्वागत आहे डीआरव्ही न्यूज मराठीमध्ये। मी गुणवंत दांगट। भाजपच्या माजी प्रवक्ता नुपूर शर्मा यांनी नुकतेच मोहम्मद पैगंबर यांच्या संदर्भामध्ये वादग्रस्त विधान केलं, त्यामुळे देशातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवरतीही नुपूर शर्मा यांच्या संदर्भामध्ये एक असंतोषाची लाट पसरली। त्यामुळे भारत देशासंदर्भामध्ये आखाती देशांनी आपली भूमिका मांडली, त्यामुळे देशात भारतामध्ये नुपूर शर्मा यांच्या विरुद्ध FIR दाखल करण्यात आली। त्यांना भारतीय जनता पार्टीमधून निलंबित करण्यात आलं आणि नुपूर शर्मा यांच्या वादग्रस्त विधानामुळे देशातील वातावरण अतिशय गढूळ झालेलं आहे। देशातील आणि काही भागामध्ये अनुचित प्रकार घडलेले आहेत। नुपूर शर्मा यांच्या विरोधामध्ये देशदेशामध्ये रॅली निघालेली आहे, निदर्शनं काढण्यात आलेली आहे। नुपूर शर्मा यांना फाशी द्या, त्याचबरोबर नुपूर शर्मा यांची जीभ कापणाऱ्या 1 कोटी रुपये देण्याची मागणीही काही संघटनांनी केलेली आहे। आता असं असताना नुपूर शर्मा यांच्या विरोधामध्ये देशामध्ये आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती एक वातावरण तयार झालेलं असताना आता देशामध्ये काही हिंदुत्ववादी संघटनांनी नुपूर शर्मा यांचं समर्थन केलेलं आहे। साध्वी प्रज्ञा असेल, त्याचबरोबर उमा भारती असतील आणि काही हिंदुत्ववादी संघटनेनी नुपूर शर्मा यांचं समर्थन केलेलं आहे। आणि त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय पातळीवरून एक बातमी आहे, नेपाळमध्ये नुपूर शर्मा यांच्या समर्थनामध्ये एक रॅली काढण्यात आलेली आहे। तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता की नुपूर शर्मा यांचं समर्थन कशाप्रकारे करण्यात आलेलं आहे। तर तुम्ही बघितलेलं या व्हिडिओच्या माध्यमातून नेपाळमध्ये कशाप्रकारे नुपूर शर्मा यांचं समर्थन करण्यात आलेलं आहे। नेपाळमधील हिंदुत्ववादी संघटनांनी नुपूर शर्मा यांचं समर्थन केलेलं आहे आणि ही अशा वेळेची घटना आहे की जगभरामध्ये नुपूर शर्मा यांच्या विरोधामध्ये एक संतापाची लाट उसळलेली असताना नेपाळमध्ये हिंदुत्ववादी संघटनेने एक नुपूर शर्माच्या समर्थनामध्ये भव्य रॅली काढलेली आहे। या बातमीची मी सर्व अपडेट तुमच्यापर्यंत सातत्याने पोहोचवत राहील। तुम्ही बघत राहा DRV न्यूज मराठी।